महिना आम्ही सालमध्ये विचारू सुद्धा एक हातवलं तू 9 दिवसांनी 9 दिवसांत तू फॅमिली आहे 9 दिवसाला खातो 2 किलो तांदूळ आणि सर्व्हिस प्रोव्हाइड केला 1 किलो ना मीठ ना राशनाचे तांदूळ राशनाचे तांदूळ हे सवलत देऊन चितवून जाय चितवून लोकांना प्रोव्हाइड करून जायले ऍटलीस्ट हे सर्व्हिस तुम्ही दिला खिचडी सुद्धा करून खाता झाल्या हे मागणी आमची सीएम कडे पण पोहोचे रिक्वेस्ट होता सगळ्यांनी येऊन पळून जाय आणि किती लोक अरे 3-4 लोक आमरेंगा कोण तरी स्टेप घेतला 1 किलो तांदूळ आणि हे दिला इलेक्शनला 500 रुपये दिले 2 तू यार माझ्याकडे तू यार आता हुई यार तुम्ही आता लोक म्हणता मरांगा हा तुमका कळणार आता डोळे आमची मागणी सीएमाकडे इतकेच असा की बाबा तुवें सीएम आता ऑनरेबल सीएम हांगासर ह्या वाड्यार सुद्धा तुम्ही मंगूर म्हणून केले या वाड्यार सुद्धा तुम्ही टेस्टिंग स्टार्ट करचे आणि आमका रिलीज करचो बाबा आम्ही थकले आता आमच्या ऑनरेबल सीएमाकडे मागणी असा बाबा तुम्ही आमका एक दीस हाडून टेस्टिंग करा आणि सील ओपन करा काय नका आम्ही जोडून हातले आम्ही आमका काय कोणाचे भीक नका आमका तुम्ही